क्रिकेट आणि ही ऐतिहासिक स्पर्धा आपण बघितली, कारण इतिहास रचलेला आहे महेंद्रजी पाटील त्याचबरोबर गणेशजी गोळवी आणि साई स्पोर्ट्स व साई ग्रुप याने. तब्बल रेग्युलर क्रिकेटमध्ये 48 संघांनी सहभाग घेतला होता आणि 40+ मध्ये 16 संघांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये सरते शेवटी दोन संघामध्ये लढत झाली आणि बीएम स्पोर्ट टेंबोली हा संघ चॅम्पियन ठरलेला आहे. प्राईज डिस्ट्रीब्युशन सुरू करण्यापूर्वी ज्यांचंही स्पर्धा संपन्न करण्यासाठी योगदान लाभलेलं आहे त्यांचं सर्वप्रथम सन्मान आणि सत्कार केला जाणार आहे. सर्वप्रथम आमचे जे पंच आहेत, पंचांचे मित्रांनो, कुठलीही स्पर्धा अंतिम टप्प्यामध्ये चांगल्या रीतीने पोहोचायची असेल तर पंचांची भूमिका ही फार महत्वाची ठरत असते. तर सर्वप्रथम आमच्या चारही पंचांचा सन्मान आणि सत्कार केला जाणार आहे. सर्वप्रथम सुरेश घरात पंचांनी यायचं आहे. सुरेश घरात ज्यांनी अतिशय उत्कृष्ट भूमिका पार पडलेली आहे पंच म्हणून जोरदार टाळीने आपण त्यांचा सन्मान आणि सत्कार करायचा आहे. मी महेंद्रजी पाटील या स्पर्धेचे सर्व सर्वांना विनंती करणार आहे की आपण आपल्या शुभ हस्ते यांचा सन्मान आणि सत्कार करायचा आहे, कारण आज सातवा दिवस आहे. सातव्या दिवशीपर्यंत त्यांनी अतिशय उत्कृष्ट भूमिका पार पाडलेली आहे पंच म्हणून. सुरेश घरात आपण यायचंय. मित्रांनो, आपण जोरदार टाळ्याने त्यांचं स्वागत आणि सन्मान करूया, त्याचबरोबर सत्कार केला जाणार आहे. महेंद्रजी पाटील या स्पर्धेचे सर्वे सर्वा यांच्या शुभ हस्ते त्यांचं सन्मान आणि सत्कार केला जातोय. त्यानंतर डिकी बर्ड ज्याला संबोधला होता दिनेश नाईक, डिकी बर्डचा अंदाज, त्यांची आपण शरीरयष्टी बघितली, ती सुद्धा त्याचबरोबर पंच म्हणून जे काम करतात त्याच्यामध्ये तो अंदाज बघायला मिळतोय. दिनेश नाईक आपण यायचंय. यांचं स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती मी गणेशजी गुरवी साहेब यांना करतोय. गणेशजी गुरवी साहेब आपण आपल्या शुभास्ते यांचा सन्मान आणि सत्कार करायचा आहे, कारण ही स्पर्धा स्पर्धेचे दोन आधारस्तंभ महेंद्रजी पाटील आणि गणेशजी गुरवी. मी गणेशजी गुरवी साहेबांना विनंती करणार आहे की आपण आपल्या शुभास्ते त्यांचा सन्मान आणि सत्कार करायचा आहे. त्यानंतर तिसरे पंच खारभाऊ सुपुत्र भाऊ पाटील. भाऊ पाटील आपण यायचं आहे. आपण अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली आहे पंच म्हणून आपल्याही या ठिकाणी सन्मान आणि सत्कार केला जाणार आहे. महेंद्रजी पाटील आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान आणि सत्कार करायचा आहे. त्यानंतर विक्रम म्हात्रे, विकी म्हात्रे यांनी सुद्धा अतिशय उत्कृष्ट भूमिका पार पडलेली पंच म्हणून. आपण याचा एक खरभाऊ सुपुत्र आहे, जोरदार टाळ्याने मित्रांनो आपण त्यांचा सन्मान आणि सत्कार करायचा आहे. श्याम चौधरी आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान आणि सत्कार करायचा आहे. भरत वतारे आपण थोडासा संपर्क साधायचा आहे.
त्यानंतर हे संपूर्ण स्पर्धेचं धावतं समालोचन मित्रांनो पोहोचवलेलं आहे. बॉल टू बॉल आपल्यापर्यंत पोहोचायचं ज्यांनी काम केलेलं आहे आणि या स्पर्धेमध्ये सर्वात जास्त समालोचन ज्यांनी केलेलं आहे आणि जे जेव्हा समालोचन कक्षामध्ये असतात तेव्हा धमाल असते असे सुभाष धुमाळ, सुभाष धुमाळ यांचा सन्मान आणि सत्कार केला जाणार आहे. मी गणेशजी गोळी साहेबांना विनंती करणार आहे की आपण आपल्या शुभा हस्ते त्यांचं सन्मान आणि सत्कार करायचा आहे. त्यानंतर वसईचा बुलंद आवाज व्हॉइस ऑफ वसे हेमंत पाटील यायचं आहे ज्यांनी अतिशय उत्कृष्ट समालोचन केलेलं आहे. महेंद्रजी पाटील आपण आपल्या शुभास्ते यांचा सन्मान आणि सत्कार करायचा आहे. हेमंत पाटील त्यानंतर व्हॉइस ऑफ केवनी दुबे प्रमोद पाटील आपण यायचं आहे, यांचंही स्वागत आणि सन्मान आणि सत्कार करायचा आहे. गणेशजी गुरु साहेब आपण आपल्या शुभास्त्याचे सन्मान आणि सत्कार करायचा आहे. ज्यांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान आणि सत्कार केला होता मित्रांनो या स्पर्धेचे दोन्ही आधारस्तंभ आहेत गणेशजी गुरु साहेब महेंद्रजी पाटील. त्यानंतर ज्ञानेश्वर चिकणे यांनी सुद्धा चांगलं समालोचन केलेलं आहे, त्यांचंही सन्मान आणि सत्कार आजच्या दिवशी त्यांनी चांगलं समालोचन केलेलं आहे, त्यांचाही सत्कार आणि सन्मान केला जाणार आहे. महेंद्र पाटील आपण आपल्या शुभास्ते यांचा सत्कार आणि सन्मान करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आमच्या मार्गदर्शक गुरुवर्य आणि ज्यांची कॉमेंट्री बघून हार्ट ऑफ सिटी या ग्राउंडला कॉमेंट्री समालोचन ऐकून आम्हाला आम्हाला प्रेरणा मिळाली होती, आम्ही समालोचनाला सुरुवात केली होती. आमचे मार्गदर्शक गुरुवर्य मॅजिकल व्हॉइस ऑफ मराठी ठाणे जिल्ह्याचा फुलंदाज डॉक्टर मोहेश्वर गवळी सरांचा स्वागत सत्कार सन्मान केलं जात आहे ते गुणेश गुळवी साहेबांच्या शुभहस्ते. हे आपण पाहू शकता मॅजिकल व्हॉइस ऑफ मराठी डॉक्टर मोहेश्वर गवळी सरांचा सत्कार सन्मान केलं जात आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवा कारण मराठीचा एकमेव असा फुलंद आवाज ज्याने घराघरामध्ये मराठी समालोचन पोहोचवलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो क्लीन अँड नीट टेलिकास्ट ज्याला आम्ही किंग ऑफ टेलिकास्ट संबोधतो, संपूर्ण ठाणेमध्ये नामांकित टेलिकास्ट प्रिन्स मूवीज रवी गुळवी आपण यायचंय. रवी गुळवी रवी गुळवी आपण यायचंय प्रिन्स मूवीजचे. लवकरच चतुर्भुज होणार आहेत रवी गुळवी, लवकरच चतुर्भुज होणार आहेत, लवकरच पारतंत्र्य जाणार आहेत रवी गुळवी. त्यांचं स्वागत आणि सन्मान आणि सत्कार करतायत. नंतर आमचे डीजे मॅन आपण यायचं आहे अनिकेत, अतिशय सुंदर त्यांनी माईक सिस्टीम दिलेली आहे, त्याचबरोबर अगदी ठेवणीत त्या दोन प्रेक्षक आपण पोहोचवले. चौकार लागल्यानंतर षटकार लागल्यानंतर फलंदाज बाद झाल्यानंतर महेंद्रजी पाटील आपण आपल्या शुभास्त्यांचा सन्मान आणि सत्कार करायचा आहे.
त्यानंतर विकी मंडप डेकोटर्स प्रोपरायटर आपण यायचंय. अतिशय सुंदर शामियाने त्यांनी उभारल्या प्रेक्षकांची बसण्याची व्यवस्था. विकी आपण यायचंय, आपलाही सन्मान आणि सत्कार केला जाणार आहे. गणेश गुरु साहेब आपण आपल्या शुभहस्ते त्यांचं सन्मान आणि सत्कार करायचंय. सुंदर शामियाना त्याचबरोबर प्रेक्षकांची बसण्याची व्यवस्था त्यांनी अगदी चोख पार पाडलेली आहे. त्यानंतर एस के पॉवर जनरेटर मित्रांनो, फ्लड लाईट मध्ये कुठेही जाणवलं नाही की फ्लड लाईट अगदी लख सूर्यप्रकाशाप्रमाणेच लाईट जाणवली. दुधी प्रकाश एस के जनरेटर्स आपण यायचंय. आपल्याही या ठिकाणी सन्मान आणि सत्कार केला जाणार आहे. एस के जनरेटर्स अतिशय सुंदर फ्लड लाईट दुधी प्रकाश. कारण तिथे खेळाडूंनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे की कुठेही जाणवलं नाही की लाईट कमी पडते. आपल्याही या ठिकाणी सन्मान आणि सत्कार महेंद्रजी पाटील आपण आपल्या शुभहस्ते करायचं आहे. त्यांचं सन्मान आणि सत्कार करायचं आहे. मित्रांनो, गेले सहा दिवस ज्यांनी आम्हाला सुरुची भोजनाचा आस्वाद दिलेला आहे, किरण पाटील आपण यायचं आहे. कारण आपल्या या ठिकाणी सन्मान सत्कार केले जाणार आहे आमचे फूड मिनिस्टर या स्पर्धेचे. आणि ज्यांनी सुरुची भोजनाचा आस्वाद आम्हाला सगळ्यांना दिलेला आहे, कमिटी त्याचबरोबर पंच कॉमेंटेटर त्यांचा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार केला जाणार आहे. किरण पाटील जोरदार टाळ्याने आपण त्यांचं सन्मान आणि सत्कार करतायत. गणेशजी गोविस आणि मित्रांनो चेतन भोईर एक अपार मेहनत घेतलेली आणि बॉल बॉयची भूमिका त्यांनी पार पाडलेली आहे. आणि मित्रांनो बॉल बॉयची भूमिका ही सोपी नाही आहे, कारण रिलायन्स कप 1987 मध्ये सचिन तेंडुलकरने बॉल बॉयची भूमिका पार पाडली होती. रिलायन्स कप 1987 मध्ये सचिन तेंडुलकर बॉल बॉय होता. मला ते पंच कॉमेंटेटर या आयोजनामध्ये हर्षद गुराडकर आपण यायचंय. हर्षद गुराडकर ज्यांनी अपार मेहनत घेतलेली आहे ही स्पर्धा संपन्न करणे. हर्षद गुराडकर आपण यायचंय. हर्षद गुराडकर आपण आज आपण यायचंय स्टेजवर. हर्षद गुराडकर आपण पडद्यामागे राहून चालणार नाही. हर्षद गुराडकर ज्यांनी एक जबरदस्त अपार मेहनत घेतलेली आहे. गणेश गुरु साहेब आपण आपल्या शुभहस्ते त्यांचा सन्मान आणि सत्कार करायचा आहे. गेले सहा दिवस मी बघितलेलं आहे, मात्र अगदी मैदानाच्या बाहेर मैदानात समज आज पहिल्यांदा पाहतोय मी माझ्यावर कक्षामध्ये हर्षद गुराडकर. अपार मेहनत या स्पर्धा संपन्न करण्यासाठी. मित्रांनो मान्यवरांचा पंचांचा समालोचकांचा सगळ्यांचा या ठिकाणी स्वागत सन्मान सत्कार झालेला आहे. भरतजी वतारी यांचाही सर्वांनी सत्कार केला जाणार आहे. भरत वतारी यांनी सुद्धा
केवळ समालोचक सूत्रसंचालक तसे आयोजक म्हणून भूमिका पार पाडलेली आहे. त्यांचा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार केला जाणार आहे. परत मतारी हे पत्रकार आहेत. मित्रांनो, स्वागत सन्मान आणि सत्कार मराठी सर्वांचा झालेला आहे. आणि अजूनही कुणाचा चुकून जर राहिला असेल तर या आमच्या स्पर्धेचे दोन्ही आधारस्तंभ सर्वे सर्वा महेंद्रजी पाटील तसेच आमचे गणेशजी गुळवे साहेब व साई स्पोर्ट व साईज ग्रुप यांच्या वतीने चुकून कुणाचा सत्कार समारंभ राहिला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतोय. आणि यानंतर या प्रदीप पाटील बादीभाई आपण यायचंय. प्रदीप पाटील बादीभाई आपण यायचंय. प्रदीप पाटील बादीभाई यांनी सुद्धा या स्पर्धेसाठी अपार मेहनत घेतलेली आहे. गणेशजी गोविंद साहेब आपण आपल्या शुभ हस्ते यांचा सन्मान आणि सत्कार करायचा आहे. तर स्वागत आणि सन्मान या ठिकाणी पार पडलेला आहे. या स्पर्धेसाठीचं आभार प्रदर्शन करण्याची विनंती मी महेंद्रजी पाटील यांच्या वतीने भरत वतारे यांना करतोय की आपण या स्पर्धेसाठी आभार प्रदर्शन करायचं आहे. साई स्पोर्ट्स आणि साई ग्रुप आयोजित गेले 5 दिवस 5 मार्च ते महेंद्र पाटील यांचा वाढदिवस 11 मार्च ह्या दरम्यान आज जवळजवळ पहाट झाली. या पहाटपर्यंत स्वर्गीय आत्माराम शेठ गुलवी चषकाचं आयोजन केलं होतं. उत्कृष्ट आयोजन केलेलं आहे. याचं पूर्ण श्रेय साईज ग्रुप आणि साईज स्पोर्ट्स तसेच महेंद्र पाटील आणि आमचे गणेश गुलवीदादांना देईन. आणि विशेष करून या स्पर्धेसाठी तब्बल 48 भिवंडी तालुक्यातील संघांनी भाग घेतला आणि 40+ सोळा संघांनी भाग घेतला. या सर्व संघांचे आम्ही विशेष आभार मानतोय. आणि जास्त करून आम्ही विशेष आभार मानणार वडुनगर गावचे. खरोखरच आम्ही बाहेर गावून आलेलो, ह्या इथं स्पर्धा ठेवली. विशेष करून आभार वडुनगर गावच्या या प्रेक्षकांचा आणि या क्रीडा मालकाचा. आणि एवढे बोलून मी 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर इथे एक पाहण्यात आलं की महेंद्रजी पाटील यांना इतका सपोर्ट बघायला मिळाला आहे की त्यांचे टीम वर्क एवढं होतं जबरदस्त. साईज ग्रुप त्याचबरोबर साईज स्पोर्ट खरंच प्रशंसा करावीशी वाटते. इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी त्यांच्या सपोर्टर्स आहेत. जबरदस्त मोठा ग्रुप आहे त्यांच्या पाठीमागे. माटे कुठल्या कुणाच्या पाठीमागे इतका ग्रुप नसेल. तर आता आपण मित्रांनी वळूया जो महत्त्वाचा कार्यक्रम आहे, पारितोषिक वितरण समारंभ प्राईज डिस्ट्रीब्युशन. सुरुवातीला 40+ तर तो अंतिम सामना झाला होता. आणि या सामन्यामध्ये आपल्या संघाला चॅम्पियन होण्यासाठी ज्या खेळाडूने जबरदस्त कामगिरी केलेली आहे तो जय बजरंग कार्यवाही संघाचा भरत पाटील इज द मॅन ऑफ द मॅच. जय बजरंग कार्यवाही संघाचा 40+ अश्विनी पाटील आपण आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक वितरित करायचं आहे. अश्विनी पाटील यांचं आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलं होतं या स्पर्धेसाठी आणि त्यांचेच शुभ हस्ते मॅनेजमेंटचा पुरस्कार. भरत पाटील विजेत्यांचं अभिनंदन आणि मान्यवरांचं खूप खूप आभार.
युवराजी नाईक यांच्या शुभ हस्ते हे 200 रुपयाचं पारितोषिक जे नीलम नाईक यांनी ठेवलेलं होतं चौकारासाठी. सुरुवातीला आम्ही 40+ पारितोषिक देणार आहोत. त्यानंतर 40+ मधला उत्कृष्ट फलंदाज बेस्ट बॅट्समन विक्रम स्पोर्ट वडनगर संघाचा ज्यांनी सुरुवातीपासून हिंमत दाखवलेली आहे तो हिम्मत चौगुले इज अ बेस्ट बॅट्समन. साईनाजी पाटील यांना मी विनंती करणार आहे की आपण आपल्या शुभ हस्ते प्रादेशिक वितरित करायचं आहे. सरळीपाडाचे समाजसेवक सामाजिक कार्यकर्ते तसेच 40+ उत्कृष्ट क्रिकेटर साईनाजी पाटील आपण आपल्या शुभ हस्ते प्रादेशिक वितरित करायचं आहे. हिम्मत चौगुले यांना पुन्हा एकदा विजेत्यांचं अभिनंदन आणि मान्यवरांचं खूप खूप आभार. त्यानंतर मित्रांनो बेस्ट बॉलर उत्कृष्ट गोलंदाज आणि पारितोषिक जात आहे ते विक्रम स्पोर्ट वडनगर संघाचा श्याम चौगुले. संतोष खंडू पाटील या मान्यवरांना मी विनंती करणार आहे की आपण आपल्या शुभ हस्ते पारितोषिक वितरित करायचं आहे. कार्यक्रम आता 40+ प्रदीप जोशी आपण आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक वितरित करायचं आहे. त्यानंतर 40+ रक्कम आहे ती सुद्धा घेऊन जायची आहे. जय भजन कार्यकारी संघाचा संदीप यांनी 200 रुपयाचं पारितोषिक घेऊन जायचं आहे. हे नीलम नाईक यांनी स्पॉन्सर केलं होतं. ओजी भाई आपण आपले शुभ हस्ते द्यायचंय. जगदीश पाटील आपण आपले शुभ हस्ते द्यायचंय. त्यानंतर साईनाथ एक चौकार मारला होता नंदकुमार एक विकेट घेतला होता त्याबद्दल 100 रुपयाचं पारितोषिक. नंदकुमार वतारे आपण आपल्या शुभ हस्ते द्यायचंय. त्यानंतर जय भजन कार्यकारी संघाचा कुंदन यांनी 2 चौकार मारले होते आणि 1 षटकार मारला होता. एकंदरीत 700 रुपयाचं पारितोषिक आपण घेऊन जायचंय. कुंदन हे जे स्पॉन्सर केलेलं आहे ते नीलम नाईक. त्यानंतर 40+ सुरुवातीला पारितोषिक दिले जाणार आहे ते रनर्स उपविजेता संघ आणि पारितोषिक जात आहे ते विक्रम स्पोर्ट वडनगर. क्वार्टर फायनलिस्ट यायचे तुफान पिंपलास आणि श्री कालिका माता खारबाव. सुरुवातीला तुफान पिंपळा संघाने यायचंय. नीलम नाईक आपण आपल्या शुभ हस्ते पारितोषिक वितरित करायचंय. तुफान पिंपळा संघ क्वार्टर फायनलिस्ट. त्यानंतर श्री कालिका माता खारबाव यांना परेश पाटील आपण द्यायचंय. परेश पाटील यांनी ज्ञानमंत्र सिरीज एलईडी आम्हाला स्पॉन्सर केलेलं आहे. त्यांची स्वर्गीय बहीण नमिता मंगला पाटील यांच्या स्मरणार्थ त्यांच्या शुभ हस्ते पारितोषिक दिलं जात आहे.
त्यानंतर रनर्स उपविजेता संघ विक्रम स्पोर्ट वडुनगर। मी मान्यवर पक्षामध्ये श्याम चौधरी साहेबांना विनंती करणार आहे की आपण हे पार्टनरशिप विक्रम स्पोर्ट वडुनगर संघाला प्रदान करायचं आहे। रनर्स उपविजेता संघ विजेत्यांचं अभिनंदन आणि मान्यवरांचं खूप खूप आभार। त्यानंतर मित्रांनो चॅम्पियन 40+ स्पर्धेमधील चॅम्पियन चॅम्पियन इज द जय बजरंग कार्योली। जोरदार टाळ्याने थोडं कॉन्फिडेन्शियल आहे म्हणून शेवटी येतोय आम्ही मॅन ऑफ द सिरीज आणि बक्षीस दिलं जात आहे जय बजरंग कार्योली संघाचा संदीप। संदीप इज द मॅन ऑफ द सिरीज मालिकावीर। मी कार्योली गावचे विद्यमान सरपंच देवराजी नाईक याला विनंती करणार आहे की आपण आपल्या शुभहस्ते पारितोषिक प्रदान करायचं आहे। हे फार महत्वाचं पारितोषिक असतं आणि या खेळाडूचं योगदान हे सर्वात मोठं असतं मॅन ऑफ द सिरीज। त्यानंतर मित्रांनो आपण रेग्युलर क्रिकेटकडे वळूया। अंतिम सामना जो झाला मात्र थोडीशी प्रेक्षकांची निराशा झाली कारण हा सामना एकतर्फी कारण क्रिकेट तसे अनिश्चिततेचा खेळ आहे। अंतिम सामन्यामध्ये ज्याने आपल्या संघाला चॅम्पियन बनवण्यासाठी सिंहाचा वाटा उचलला त्या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच बीएम स्पोर्ट टेंभोली संघाचा वीरेश। वीरेश इज द मॅन ऑफ द मॅच। मान्यवर कक्षामध्ये उपस्थित दयानंद रामा पाटील मान्यवर कक्षामध्ये उपस्थित आहेत त्यांच्या शुभ हस्ते पारितोषिक दिले जाईल। दयानंद रामा पाटील आपण आपल्या शुभ हस्ते मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार त्याचबरोबर अश्विन पाटील यांनी 1000 रुपयाचं पारितोषिक जे ठेवलेलं आहे टीमसाठी ते अश्विन पाटील आपण आपल्या शुभ हस्ते द्यायचं आहे। त्यानंतर संपूर्ण स्पर्धेमध्ये ज्याने उत्कृष्ट गोलंदाजी केलेली आहे बेस्ट बॉलर आम्ही खरं तर दोघांचा विचार केला होता बॉयप्रेम केवणी देवे दीपक त्याचबरोबर केवणी स्पोर्ट केवणी संघाचा हेमंत परंतु दोघांमध्ये सरस कामगिरी झालेली आहे। बॉयप्रेम केवणी देवे संघाचा दीपक 10 विकेट आणि 27 धावा देऊन 10 विकेट घेतलेल्या आहेत म्हणून बेस्ट बॉलर इज द दीपक बॉयप्रेम केवणी देवे। हे पारितोषिकांची विनंती मी करणार आहे माझी उपसरपंच नंदकुमार वतारी येणार की आपण आपल्या शुभ हस्ते पारितोषिक वितरित करायचं आहे।
जगदीशजी कारभारे यांनी जो मोबाईल आहे तो जगदीशजी कारभारे यांनी विनोबाई कारभारे यांच्या स्मरणार्थ दिलेला आहे बेस बॉलर म्हणून. त्यानंतर हर्षद याने 200 रुपयाचा पारितोषिक घेऊन जायचं आहे. हर्षद नंदकुमार वतारे आपण हे 200 रुपयाचं पारितोषिक हर्षद यास द्यायचंय. हर्षद हर्षद आपण थांबायचंय कारण बेस्ट बॅट्समन हे पारितोषिक जात आहे ते बीएम स्पोर्ट टेम्पोलिस संघाचा हर्षद. गोंडी तालुका ग्रामीण क्रिकेट संघाचे विद्यमान उपाध्यक्ष आणि प्रसिद्ध उद्योगपती निलमजी नाईक आपण हे पारितोषिक आपल्या शुभहस्ते हर्षद यास प्रदान करायचंय. मोबाईल सुद्धा आपण घ्यायचा आहे. स्वर्गीय वेणूभाई कारभाई सुदाम पाटील यांच्या स्मरणार्थ प्रदीप पाटील याचकडून हा मोबाईल शशिकांत दगडो पाटील यांच्या स्मरणार्थ हा स्पॉन्सर केलेला आहे. देवेंद्र शशिकांत पाटील यांनी हा स्पॉन्सर केलेला आहे. त्यानंतर तिसरा क्रमांक जाणार आहे या स्पर्धेमधला तिसऱ्या क्रमांकावर राहिलेला संघ जय हनुमान पोगाव सॉरी या ठिकाणी चुकी दुरुस्ती आहे. बॉयप्रेम केवळी दिवे हा तिसऱ्या क्रमांकावर राहिलेला संघ आहे. मी मान्यवर कक्षामध्ये मित्रांनो आमचे फौजीभाई यांना विनंती करणार आहे की आपण आपल्या शुभ हस्ते हे पारितोषिक वितरित करायचं आहे. यानंतर मी थोडासा पारितोषिक वितरण समारंभ करणार आहे. 2 मिनिटांसाठी थांबणार आहे कारण जय बजरंग कारवली संघाचे खेळाडू या ठिकाणी वाढदिवसाचा अभिष्ट चिंतन करणार आहेत. वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी येणार आहेत. जय बजरंग कारवली संघ कर्णधार आणि खेळाडूंनी यायचं आहे. महेंद्रजी पाटील यांचा आज वाढदिवस आहे मित्रांनो 11 मार्च. त्याला वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी जय बजरंग कारवली संघ कर्णधार त्याचबरोबर त्यांचे सर्व खेळाडू येत आहेत वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो या स्पर्धेचं रनर्स उपविजेत संघ ठरलेला आहे. संपूर्ण स्पर्धेमध्ये या संघातील खेळाडूंनी चांगली कामगिरी केली होती मात्र अंतिम सामन्यामध्ये फलंदाजीमध्ये सूर गवसला नाही त्याचबरोबर गोलंदाजी तितकी दर्जाची झाली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे समोरच्या संघानं अतिशय उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे आणि पारितोषिक दिलं जाणार आहे जय हनुमान पोगाव. जय हनुमान पोगाव संघ कर्णधार आणि खेळाडूंनी यायचंय. रनर्स सुदर्शन अँड कंपनी मित्रांनो या संघामध्ये 4 बंधू खेळताना दिसत आहेत. आंतरराष्ट्रीय खेळामध्ये आपण 3 बंधूंना बघितलेले आहे खेळताना. मी देवराजी नाईक याला विनंती करणार आहे की आपण आपल्या शुभ असते हे पारितोषिक वितरित करायचं आहे. रनर्स उपविजेता ठरलेला संघ जय हनुमान पोगाव.
करवीचे विद्यमान सरपंच देवराजजी नाईक आहेत, ते आपल्या शुभ हस्ते ही रोख रक्कम त्याचबरोबर अगदी वर्ल्ड कप 1983 मध्ये ज्याप्रमाणे वर्ल्ड कप बघितला होता त्याप्रमाणे हा आकर्षक चषक। त्यानंतर मित्रांनो, मॅन ऑफ द सिरीज हे परदेशी फार महत्त्वाचं असतं, कारण हा जो खेळाडू असतो याचा चॅम्पियन बनण्यामध्ये सिंहाचा वाटा असतो आणि हे पारितोषिक दिलं जाणार आहे प्रेक्षकांमधून आवाज यायला हवा। अगदी बरोबर, हे पारितोषिक दिलं जाणार आहे। कॅप्टननी परेशनी सांगितलेलं आहे की कुमार तू मार आणि परदेश जाणार आहे कुमार। राकेशजी पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते, आपण आपल्या शुभ हस्ते आकर्षक ट्रॉफी प्रदान करायची आहे। आणि LCD जे आहे ते नमिता पाटील यांच्या स्मरणार्थ त्याचे बंधू परेश पाटील यांनी स्पॉन्सर केले, आणि परेश पाटील यांना विनंती करणार आहे की आपण आपल्या शुभ हस्ते हे LCD प्रदान करायचे कुमार यास। तर पुन्हा एकदा विजेत्यांचं अभिनंदन आणि मान्यवरांचं खूप खूप आभार। त्यानंतर मित्रांनो, मी सर्वप्रथम उपस्थित हे प्रतिनिधित्व करण्यापूर्वी मध्ये पावसाळ्याच्या पहिल्या रविवारी टेंबोली संघाला जगन पाटील